नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे श्रीकांत टेच मराठी या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज सांगणार आहे की तुम्ही जी तुमच्या यूट्यूब थंबनेलची साईज जी आहे ती तुम्ही कशा प्रकाराने काढू शकता, ते बी PicsArt ॲप्लिकेशनमधून. तर PicsArt ॲप्लिकेशनमधून थंबनेलची जी साईज आहे ती खूपच सोपी आहे मित्रांनो काढायची. तर तुम्हाला थंबनेल जर यूट्यूबवर बनवता नसेल येत तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघा आणि यूट्यूबवर थंबनेल कसा बनवायचा तो सुद्धा शिका. यूट्यूबचा थंबनेल म्हणजे मित्रांनो, तुम्ही बघत असता यूट्यूबचा जो पोस्ट असतो ते एक थंबनेल असतो बरोबर. त्याच्यावर नाव टायपिंग केलेलं असते फोटोवर. त्याला फोटो नाही म्हणत मित्रांनो, तर त्याला थंबनेल असे म्हणतात. तर तो थंबनेल तुम्ही सेट कसा करू शकता, कशा प्रकाराने करू शकता, तो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला व्हिडिओ सुरू करू. स्वागत आहे तुमचं श्रीकांत टेक मराठी या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आता आपण मोबाईलच्या स्क्रीनवर जो आहे आलेला आहे. तर तुम्हाला समजत पहिलं PicsArt ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. PicsArt ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो ओपन होत आहे. मित्रांनो, थोडासा टाईम घेत आहे माझं. PicsArt ॲप्लिकेशन जे आहे खूपच टाईम घेतं. तर तुम्हाला सिम्पल्समध्ये इथं प्लसचं जे चिन्ह आहे इथे दाबायचं आहे. तर तुम्ही जसं प्लसच्या चिन्हावर क्लिक करता तर तुम्हाला दिसेल एडिट फोटो, एडिट व्हिडिओ, मॅक कॉलेज हे आहे असं समजा दिसेल. तर तुम्हाला एडिट फोटोवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सिम्पल तिथे बॅकग्राऊंडमध्ये जसं जाता तसे तुम्हाला कोणत्याही तुम्ही कलरमधून फोटो शकता. जसं तुम्हाला पांढरा कलर आवडतो, काळा कलर आवडतो, मी सिम्पल पांढरा कलरमध्ये घेणार आहे, कारण काळ्या कलरमध्ये तुम्ही दिसू शकत नाही. तुम्ही बघू शकता पांढऱ्या कलरमध्ये. जसे मी पांढरा कलर घेतला तरी झाला, ओपन झाला आहे. आणि तरी तुम्हाला टोल्समध्ये जायचं. टोल्समध्ये जसं तुम्ही जाता टोल्समध्ये केल्यानंतर तुम्हाला जायचं क्रॉपमध्ये जाता. तुम्ही इथं 16:9 उभी घेऊ शकता, किंवा जे यूट्यूबचं जर 16:9 असे वेळ नसेल कळत मित्रांनो तुम्हाला, तरीसुद्धा तुम्ही इथं जे चिन्ह दिलेलं आहे बघू शकता. यूट्यूब हेडर, पोस्ट, स्क्वेअर, पोस्ट, स्टोरी, हे तुम्हाला सगळे इथे ऑप्शन दिसायला मिळेल. हे इंस्टाचा लोगो दिला आहे आणि इथे यूट्यूबचा सिम्पलचा लोगो. तर यूट्यूबच्या लोगोवर तुम्ही क्लिक करता तर आपोआप हे जे क्रॉप आहे यूट्यूबच्या थंबनेलच्या साईजचा होऊन जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा श्रीकांत टेच मराठी या यूट्यूब चॅनलला. आणि तुम्हाला तर माहितीच आहे तुम्ही फोटो काय टाकणार. तुम्हाला तर आता थंबनेलची फक्त साईज सांगितली आहे मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हाला एक फाउंडमधून सुद्धा एक व्हिडिओ बनवणार आहे. तो व्हिडिओ सुद्धा लवकरच येईल मित्रांनो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ. जय हिंद, जय भारत.